वाडेगाव येथील रामेश्वर सोनटक्के यांच्या शेतात असलेल्या सुरणकंदाला दुर्मिळ असे फूल उगवले असल्याने सुरणकंदाचे फूल पाहून अनेकांना आश्चर्य वाटले. हे फूल पाहण्यासाठी उत्सुकतेने अनेक जण त्यांच्या शेतावर जात आहेत. बाजारात गेल्यावर सुरण या कंदाची भाजी सहज मिळते. सुरण हा जमिनीतील कंद आहे. त्याला मराठीत सुरण तर हिंदीमध्ये जमीकंद असे म्हणतात. अशा कंदाचे दुर्मिळ असे फूल वाडेगाव येथील रामेश्वर सोनटक्के या शेतकऱ्याच्या शेतात उगवले आहे. सुरण फूल जगात सर्वात मोठे मानले जाते. या फुलाची मृत शरीरासारखी दुर्गंधी येत असल्याचे शेतकरी सांगतात. येथील रामेश्वर सोनटक्के हे नेहमी सुरण गराडू अशा जमिनीतील कंदाचे उत्पन्न घेतात आणि त्या उत्पन्नातील बेन दुसऱ्या वर्षीसाठी लागवडीकरिता ठेवतात. त्यांनी लागवडीकरिता शेतात ठेवलेल्या सुरणकंदाला आकर्षक असे फूल आल्याने हे सुरणकंदाचे फूल पाहण्यासाठी अनेक जण उत्सुकतेने त्यांच्या शेतावर जात आहेत. संतोष काळे, ANN न्यूज, अकोला. बढ़ती बीमारियों से जंग है जारी, अपनों की सुरक्षा है अपनी जिम्मेदारी, इसलिए हमने इनसे लड़ने की है पूरी तैयारी नए फॉर्मूला के साथ. क्लिनिसोल एंटीसेप्टिक लिक्विड जो मारे 99.9% तक बैक्टीरिया और वायरसेस को. बीमारियों का होगा अब बिस्तर गोल, कोरोना से भी बचाएगा क्लिनिसोल. देश में बना देश का अपना ब्रांड क्लिनिसोल एंटीसेप्टिक लिक्विड, मेक इन इंडिया एंड वोकल फॉर लोकल की राह में एक कदम आप भी बढ़ाएं और क्लिनिसोल एंटीसेप्टिक लिक्विड को घर ले आएं. स्वदेशी अपनाएं, देश बचाएं.